बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कुडाळ मालवण मतदारसंघाची ओळख 2014 पासून हरवलेली होती. ती ओळख परत मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं आमदार निलेश राणेंनी म्हटलंय. मालवणात बांदिवडेत ठाकरे शिवसेनेला धक्का बसला असून उपसरपंच, सदस्य आणि कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. बांदिवडे गावचे उपसरपंच पुष्पक घाडीगावकर, ग्रामपंचायत सदस्य नारायण परब, विनायक गावकर, अनंत हडकर, सौ आर्या हडकर यांसह अनेक कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या विकास कार्यावर प्रेरित होऊन शिवसेनेत प्रवेश केला. आमदार निलेश राणे, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत बांदिवडे येथील निसर्गप्रभा रिसॉर्ट इथं हा पक्षप्रवेश पार पडला. खऱ्या शिवसेनेत सर्वांचं स्वागत आहे. गावातील मागणी केलेले रस्ते, खार बंधारे आणि अन्य विकास कामं पूर्ण केली जाणार. खनिकर्म योजनेतूनही निधी प्राप्त करून रस्ते विकास कामे केली जाणार आहेत. महायुती सरकार विकासासाठी कटिबद्ध आहे. राणेसाहेब खासदार आहेत, नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी आमदार आहे. आम्ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकासासाठी कटिबद्ध असून जनतेला अपेक्षित सर्व विकास कामं पूर्ण केली जाणार असं आमदार निलेश राणे यांनी स्पष्ट केलं आहे. खऱ्या शिवसेनेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांबद्दलची माहिती मला सामंत साहेबांनी अगोदरच दिलेली आहे. आपण काय करू शकता, आपण किती प्रामाणिक होतात आणि आपली जी कामांसाठी जी तळमळ आहे त्यासाठी आपण पक्षप्रवेशाचा जो निर्णय घेतला त्याचं मी स्वागत करतो. आणि आपला हा पक्षप्रवेशाचा दिवस आयुष्यभर तुमच्या स्मरणात राहील. तुम्हाला असं कधी वाटणार नाही की आम्ही शिवसेनेत गेलो आणि आमची चूक झाली. ना तुम्हाला वाटणार ना तुमच्या घरच्यांना वाटणार. त्यांना अभिमानच वाटेल, त्यांना आनंदच होईल. असं काम तुमच्यासाठी उभं करण्याची जबाबदारी मी असेल, सन्मान्य सामंत साहेब आहे, आम्ही सगळ्यांनी घेतली आहे. मी अजिबात काळजी करू नका. कारण का पक्षप्रवेशाचा कार्यक्रम असेल किंवा एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचा विषय असतो. कोणाला मनाला आनंद वाटतो म्हणून काही कोण दुसऱ्या पक्षात जात, कुठेतरी वेदना झालेल्या असतात, कुठेतरी कामं होत नसतात, काहीतरी असं घडलेलं असतं जे आपल्या मनाला पटत नसतं. आणि म्हणून छातीवर दगड घेऊन अनेक वेळेला अनेक पक्षप्रवेश होतात. पण नवीन पक्षामध्ये आल्यानंतर तसं वातावरण तुमच्यासाठी उभं करणं, तुम्हाला नवीन पक्षामध्ये आल्यानंतर कुटुंबासारखं वाटलं पाहिजे अशी व्यवस्था आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते तुमच्याकडे उभे करतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका. विकास कामांचा ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, बांदिवडे त्रिंबक रस्ता, खनिकर्मामध्ये हा जो काही रस्ता घालण्याचं काम मी आणि सामंत साहेब दोघंही, मला वाटतं 22 दिवसापूर्वी ती एक मिटिंग झाली. माझा आक्षेप त्या मिटिंगमध्ये असा होता, पत्रकारांनी पण त्याची नोंद घ्यावी, की वेंगुर्ल्याचं एक कुठलं तरी ठिकाण आणि त्याच्यातून रेडियस जो आहे तो 15 ते 20 किलोमीटरचा त्यांचा जो काही नियम आहे, त्या नियमामध्ये आमचा मालवण बसत नाही, पण रस्ते आमचे वापरले जातात. की बोला असं चालणार नाही, ती मीटिंग तिथेच स्थगित करा आणि खनिकर्माची कामं आमची ही जी काय बाधित गावं आहेत ते तुम्हाला त्या यादीमध्ये घातलीच पाहिजे, नाहीतर आम्हाला ते चालणार नाही. तुम्हाला त्याची सगळी यादी वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला नंतर त्याची तुम्हाला रूपरेषा सांगतो. पण आपल्यासाठी महत्वाचा विषय 60 कोटी रुपये खनिकर्मामध्ये आपल्याला त्या हेडखाली मिळू शकतात. त्याच्यामध्ये वेंगुर्ला हा प्रमुख आहे, कारण का मुख्य जे काही खनिज आहे हे त्या तालुक्यामध्ये. पण रस्ते त्याच्यामध्ये सामंत साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा उपस्थित केला. साहेब, पण रस्ते आपले वापरले जातात, मग आपल्याला तो निधी का मिळत नाही? तो क्रायटेरिया धरून तो निधी आपल्याला मिळाला पाहिजे. याच्यासाठी तो रस्ता ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, 100% आपण त्याच्यामध्ये आणला. 100%. तुम्ही काही काळजी करू नका. आता पण मला कोल्हे साहेबांनी एक रस्त्याची डिटेल दिली. बांदिवडे कोकणी ना कोरवाडी रस्ता 10 लाखामध्ये नाविन्यपूर्णातून काहीतरी
तो निधी मंजूर झालेला आहे. आता तुम्हाला मी एक सांगतो माहितीसाठी, काही लोक उगाच अफवा पसरवतील. याची जी काय अंमलबजावणी असते, ही यादी असते, ती आमदारच मंजूर करतो. म्हणून कोण कुठून काय सांगेल ना, आम्ही आकाशातून आणले, आम्ही दिल्लीतून आणले, अजिबात नाही, आमदारांनीच आणले. आणि त्याचा पुरावा पाहिजे असेल तर कधी मी तुम्हाला देऊ शकतो. निलेश राणे पालकमंत्री आहेत, निलेश राणे आमदार आहेत, नारायण राणे खासदार आहेत. अजून कुठली फट नाही जिथून पैसा आणू शकतो, इथूनच. म्हणून कोणी काय सांगत असेल, कोणी काय ओरडीची उगाच काहीतरी उत्तर देत असेल, अजिबात नाही. पुरावे सकट मी तुमच्या समोर हे कधी ठेवायला तयार. माझा हेतू हा कोणाला कमी करण्याचा नाही. मी माझी रेष वाढवतो, पण माझ्या पक्षाची रेष वाढवत असताना सामंत साहेब पण जिथे नजर जाते ना सामंत साहेबांची, तिथे लोक प्रवेशासाठी उभे असतात. साहेब आम्हाला पण यायचे. आपण सामंत साहेब असतील, मी असेल, कधी कुठल्या व्यवहाराच्या गोष्टी नाही. तुम्हाला विकास काम पाहिजे असेल, 100% विकास काम तुम्हाला देणार. त्यांच्याकडे कोण उठसूट काय मागणी करत नाही. त्यांची जिथे नजर जाईल ना, म्हणजे जवळपास जेवढे प्रवेश केले असतील, मला माहित नाही देशामध्ये असे किती प्रवेश झाले, पण सर्वात जास्त दुसऱ्या पक्षातून शिवसेनेमध्ये जे प्रवेश झाले त्याच्यामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून दत्ता सामंत साहेबांचं नाव महाराष्ट्रामध्ये 1 नंबरवर आले. कारण का हेतू प्रामाणिक आहे, खोटं बोलायचं काय काम नाही. माणूस खिशातले पैसे घालून तुमचे रस्ते करतोय. आता पण मला वाईट या गोष्टीचं वाटलं, गणेश तोडवलकरांना सांगावं लागलं, 14 कोटीचं काम आहे, त्याचं कधीतरी आपल्याला ते नारळ वाढवावं लागेल. गणेश भाई ते बाकी सगळं वाढव वगैरे थोडे दिवस बाजूला राहू आहे, माहिती आहे बघितलंय असं नाही आणि नजर असते त्याच्यात. पण एवढी मोठी कामं आपल्या मतदारसंघामध्ये येतात, त्याचा मान ठेवला पाहिजे. ते नियमात आणि ते टायमातच सुरू झाले पाहिजे आणि ते टायमातच संपलं पाहिजे, याचा प्रयत्न आमचा. मला या गोष्टीचा आनंद आहे आणि देवाची कृपा आहे. 158 करोड रुपये जेव्हा स्वर्गीय अजितदादा हयातीत होते, माझ्या आयुष्यातलं पहिलं बजेट सेशन मी सभागृहामध्ये बसलोय आणि पहिलंच बजेट या 5 वर्षाच्या कालावधीतलं पहिलं बजेट अजितदादा मांडायला उभे राहिले आणि पहिल्या 5 मिनिटांमध्ये साहेब अजितदादांनी मालवणसाठी 158 करोड रुपये दिले. ही सगळी किनारपट्टी सुशोभीकरण, मग तो रस्ता कम बंधारा वगैरे वगैरे सगळे रस्ते किनारपट्टीचे, हे जे पैसे अगोदर आले नव्हते आता यायला सुरुवात झाली. आपण प्रयत्न करतोय प्रभू साहेब की जिथे जिथे गरज लागेल तिथे आपण हे पैसे उपलब्ध करायचे. आता महायुती सरकार म्हणून आम्हाला आमचे नेते कुठेही कमी पडायला देत नाही. सन्मान्य शिंदे साहेबांनी तर सगळ्या ऑफिसर असतील, कोण मंत्री असतील, त्यांना सांगूनच ठेवलंय, निलेश राणे आला तर त्याची यादी मंजूर झाली पाहिजे. आणि जर काय उणीव राहिली, मुरली सुरली, ती मी सभागृहात उभा राहून मी पूर्ण करतो. पुढे काय प्रॉब्लेम. माझा हेतूच तो होता की या कुडाळ मालवण मतदारसंघाची जी ओळख हरवली होती, 2014 पर्यंत हा राणे साहेबांचा मतदारसंघ, त्या मंत्रालयामध्ये वजन असणारा हा मतदारसंघ अचानक 10 वर्षामध्ये कुठे गायब झाला. ती हरवलेली जी ओळख होती ती परत आणायची. आणि अशी तशी नाही, महाराष्ट्राला वाटलं पाहिजे की कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुम्ही कोणाचे आवाज दाबू शकत नाही. अधिकार हा आमचा जेवढाच आहे तेवढा इतर मतदारसंघाचा अधिकार आहे. आम्ही काय कमी घेणार नाही. आपले हात साफ आहे, आपण कोणाकडे काय मागायला जात नाही. देवानी भरपूर दिलं. हो, तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं 10 वर्षानंतर, त्याच्या पुढे उपकार द्या. पहिल्यांदा इतिहासामध्ये देशामध्ये असे कुठला राज्य किंवा असा कुठलं कुटुंब असेल माहित नाही, तिघही लोकांमधून निवडून आले. आणि जेव्हा रत्नागिरी मागे टाकलं तिथे सिंधुदुर्गाने आमच्या साहेबांना जिंकलो. हे उपकार राणे कुटुंब कधीच विसरू शकत, कधीच नवका आयुष्यात नाही विसरू शकत. तेव्हा मी नितेश
राणेसाहेब आम्ही जेवायला किंवा इतर कुठल्या चर्चेला बसतो, मी बोलतो साहेब काही झालं तरी चालेल, पण ह्या 5 वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यासाठी एवढी कामं करूया की ह्या लोकांनी राणे कुटुंबाला कधी कोणाला दिलं नाही तेवढं या सिंधुदुर्गातल्या लोकांनी आपल्याला दिलंय. म्हणून ही धडपड आहे, म्हणून ही जिद्द आहे की काहीतरी करायचं. तुम्ही महाराष्ट्राची इतर ठिकाणी देता ना, तर माझ्या सिंधुदुर्गाला दिलं पाहिजे, त्यातल्या त्यात माझ्या कुडा मालवणला तुम्हाला दिलं पाहिजे, नाही तर मी काय सोडणार नाही. हे प्रयत्न आहेत, प्रयत्न चालू आहे. लोक याच्यावर टीका करतील, काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी माझं काम करत राहणार, सामंत साहेब त्यांचं काम करत राहणार, आमचे सगळे सहकारी, मोदे साहेब असतील, प्रभू साहेब असतील, सगळे आमचे जिल्हा परिषद सदस्य आता आहेत. जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर पण त्यांना कारभार कसा करायचा हे स्पष्ट निर्देश म्हणजे राणे साहेबांनी तर दिलेच आहे, पण शिवसेना वाढली पाहिजे. आपला हा धनुष्यबाणाचा भगवा झेंडा हा सगळीकडे पोचला पाहिजे, म्हणून आपल्याला लोकांनी निवडून दिलंय. निलेश राणे म्हणजे कोण? पहिला शिवसैनिक, शिवसेनेचा उमेदवार, तो निवडून आमदार म्हणून गेला, म्हणून त्या पक्षाची किंमत आहे, म्हणून मला किंमत आहे. आमचे सगळे लोकप्रतिनिधी काम करत असताना आपला मान सन्मान आणि पक्षाचा मान सन्मान हा ठेवून काम करतील, कारण का हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा हा झेंडा आहे, त्यांचं धनुष्यबाण आहे. इथे कुठे डाग लागायला नको, असं काम आमच्याकडून होणार, तो प्रयत्न आम्ही करतो. आपण सगळ्यांनी असाच आशीर्वाद ठेवावा. कुठलीही कामं जी काय राहिली असतील, मला अजून एक यादी आली, त्याच्यामध्ये 5 कामं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये खार बंदराचा उल्लेख मला वाटतं तुम्हीच केला, ते काम ऑलरेडी सुरू झालं, त्याची तरतूद झालेली, ते आता लवकरात लवकर तरी आपल्याला ते काम करून देतो. बाकी 4 खार बंदराचा आम्ही ऑलरेडी प्रस्ताव दिलेला आहे, त्याचं करस्पॉन्डन्स काय ते तुम्हाला मी देतो. आमचा विहार पोते मागे उभा आहे, तो तुम्हाला बाकीचे डिटेल देईल, प्रभू साहेब आपल्याला पण देईल. बाकीचे हे जे काय खडीकरण डांबरीकरण रस्ते आहे, आमच्याकडे एक पद्धत आहे साहेब की जोपर्यंत जिल्हा प्रमुखाच्या पत्रावर आमदाराला पत्र मिळत नाही, आपली प्रोसिजर पुढे सरकत. म्हणजे माझ्याकडून शब्द घेतला तर कधी कधी राहून जाईल, पण सामंत साहेबांकडून घेतला तर मला धनमारच करावं लागेल. म्हणून हे पत्र मी सन्मान्य सामंत साहेबांना देतो. त्याच्यामध्ये जी कामं आहेत ती 100% मी तुम्हाला करणार, म्हणजे करून देणार. मी काही काळजी करू नका. मी आणि सामंत साहेब या सगळ्या विकास कामांसाठी कटिबद्ध आहोत. कुठेही पुढे मागे होणार नाही. तुमचा आज हा पक्ष प्रवेश, तुम्ही तुमच्या घरची लोक तुम्ही एक दिवस सांगा की साहेब आम्ही जो निर्णय त्या दिवशी घेतला तो 100% योग्य घेतला, अगोदर घ्यायला पाहिजे होता, पण तो अगोदर आम्ही घेतलाच नाही. अगोदर आम्ही तुम्हाला त्रास देत बसतो, आता बाकीचं उर्वरित आता त्यांना त्रास द्यायचा. पण तो विषय राहू दे. आपल्याला विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपल्याला लोकांची मनं जिंकायची आणि ते आपण जिंकू, एवढंच या व्यासपीठावर आपल्याला मी सांगतो.